कर्जबाजारीपणाला कंटाळून एका शेतकऱ्याने राहत्या घराच्या आवारातील कडुलिंबाच्या झाडाला दोर बांधून गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. ही दुर्दैवी घटना तालुक्यातील आमणी खुर्द येथे रविवारी सकाळी उघडकीस आली. प्रभू रामा मोरे वय 50 वर्ष राहणार आमणी खुर्द असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांच्याकडे वडिलोपार्जित 2 एकर शेती आहे. सततच्या नापिकीने त्यांच्यावर जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेच्या मागाव शाखेचे 35,000 कर्ज झाले होते. त्यानंतर बँकेने कर्ज देण्यास नकार दिला, त्यामुळे यंदा त्यांनी खासगी कर्ज घेऊन शेतात पेरणी केली होती. शेतातील पिके ऐनभरात असताना अचानक गेल्या 20 दिवसांपासून पावसाने तडी मारली, त्यामुळे शेतातील पिके वाळत चालली होती. तोंडाशी आलेला घास हिरावत असल्याने आणि बँकेचे व खासगी कर्ज फेडायचे कसे या विवंचनेत ते होते. ही बाब त्यांनी अनेकदा कुटुंबापुढे बोलूनही दाखवली. 15 सप्टेंबरच्या रात्री नेहमीप्रमाणे मोरे कुटुंबीय झोपी गेले. त्यानंतर कुटुंबीय झोपेत असल्याचे पाहून मध्यरात्री घराच्या आवारातीलच कडुलिंबाच्या झाडाला दोर बांधून त्याद्वारे गळफास घेत शेतकरी प्रभू मोरे यांनी आत्महत्या केली. ही बाब पहाटे कुटुंबीय झोपेतून जागी होताच उघडकीस आली. मोरे यांचा मृतदेह झाडाला लटकलेला पाहून कुटुंबीयांनी एकच आक्रोश केला. घरातला कर्ता पुरुष गेल्याने त्यांचा आधार वडच कोसळला आहे, त्यामुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 4 मुली असा बराच मोठा आप्त परिवार आहे. त्यापैकी 2 मुलींचे लग्न झाले आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर त्याची माहिती मागाव पोलिसांना देण्यात आली. त्यावरून पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला, तसेच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. तुर्तास या प्रकरणी मागाव पोलिसांनी अकस्मात घटनेची नोंद घेतली आहे.